थँक्यू. माईक बंद केलं म्हणून आवाज बंद करपा शकता आवाज बंद करपा शकता ना पण कोड ऑफ कंडक्ट तुम्ही कोड ऑफ कंडक्ट अरे मीटिंग तुझ्या बंद करताय का 10 वर्षांच्या मागे तुझ्या बंद करतात काय होतं तू वाचतो म्हणून योगायला आम्ही आमदार आमच्या घेऊन सस्पेंड
पडटलें जे पडटलें बेस्ट चला तुम्ही गेले आज गेले आमच्या हॉलातून भायर राव